एमकेएस ग्रुप तर्फे रत्नागिरी येथील शिर्के हायस्कूलच्या पटांगणावर सुरू असलेल्या कोकण महामहोत्सवाला रत्नागिरीकरांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे। मुख्य संयोजक जावेद मुजावर आणि अब्रार मुजावर यांनी सुहानीचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं। त्यांचा सत्कार करा। या प्रसंगी अलिमिया काजी आदी संयोजक उपस्थित होते। आणि आता पाहूया जादूगार सुहानी यांच्या अदाकारीची एक झलक। क्या लग रहा है आपकी नोट ऐसा कुछ महसूस हो रहा है अंदर? हाँ थोड़ा थोड़ा महसूस हो रहा है। महसूस हो रहा है ना? अब आमदार उदय सामंत यांनी उद्घाटन केलेल्या कोकण महामहोत्सव मध्ये नगराध्यक्ष महेंद्र मयेकर, कोकण बँकेचे चेअरमन गुलाम जुळे, उद्योजक महेंद्रशेठ जैन, प्रांत प्रसाद उकारडे, माजी आमदार बाळमाने, फिनोलेक्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी आशुतोष मुळे, उद्योजक प्रकाश जोशी, उद्योजक दीपक साळवे, कोकण बँकेचे जॉईंट मॅनेजर अकबर कोणकरी, शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच रज्जाक काजी, कोकण बँक संचालक सौ फरीदा काजी, ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके यांच्यासह अनेक हितचिंतकांनी कोकण महामहोत्सवला भेट देऊन संयोजकांना शुभेच्छा दिल्या। दरम्यान महाराष्ट्रातील प्रसिद्ध लावणी फेम फैयाज मकानदार यांनी उत्कृष्टपणे लावणी सादर करून रत्नागिरीकरांची मन जिंकली। महोत्सवाचा रत्नागिरीकरांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आलं आहे। आणि आता पाहूया फैयाज मकानदार यांच्या लावणीची क्षणचित्र।